नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी, रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे, मस्त बाहेर आपण हॉटेलवर किंवा बाहेर गाडीवर खातो तसं सेम पावभाजी. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चुलीवर बनवलेली पावभाजी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पावभाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या आहेत. तर त्याआधी आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर थोडंसं तेल घालायचं आहे, आपल्याला परफेक्ट बाहेर खातो तशी सेम बनवायची, त्याच्यामुळं थोडंसं या ठिकाणी मी अर्धी पळी तेल घालून घेतलं आहे. तर तेल गरम झालं आहे, तर जिरे छान तडतडले की अर्धा चमचा आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे भाज्या शिजवतानाच. पावभाजी मसाला टाकल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, तर कोथिंबीर घातल्यानंतर ज्या आपण काही भाज्या घेतल्यात पावभाजी बनवायला त्या सगळ्या भाज्या घालून घ्यायच्यात एक एक करून. तर बटाटा, तर या ठिकाणी मी पातेल्यामध्ये शिजवते त्याच्यामुळं मी बटाटा बारीक कापून घेतला आहे. तुम्ही जर कुकरमध्ये शिजवून घेणार असाल तर अख्खे टाकले तरी जमतं. वटाणा पण मी या ठिकाणी ग्रीन पीस घेतलेले आहेत ताजे ताजे शेंगा सोलून. फ्लावर त्याचबरोबर गाजर आणि बीट घातल्यामुळं तेल कमी लागतं आणि पावभाजीला कलर पण खूप छान येतो. ते 2 ते 3 मिनटं भाज्या घातल्यानंतर मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. जो पण आपण पावभाजी मसाला आणि जिरे टाकलेत त्याचा जोपर्यंत भाज्या शिजतात 15-20 मिनटं तोपर्यंत आतमध्ये वास मुरतो आणि खाताना खूप टेस्टी लागते पावभाजी. तर आपल्याला या ठिकाणी थोडंसं मीठ पण घालायचं आहे चवीनुसार. मीठ घालून आपण एकदा हलवून घेऊया. या ठिकाणी आता आपल्याला भाज्या शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी पातेल्यामध्ये शिजवते त्याच्यामुळं मला वेळच लागेल भाज्या शिजायला, म्हणून थोडंसं जास्त घातले पाणी. तुम्ही जर कुकरमध्ये शिजवणार असाल तर पाणी एकदम जेमतेम वापरा अंगापुरतं. पाणी घातल्यानंतर फुलझाळावर आपल्याला 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायच्यात भाज्या आणि छान भाज्या शिजवायच्यात. शक्यतो बटाटा शिजायला वेळ लागतो, बाकीचं मटेरियलला नाही वेळ लागत. तर मी या ठिकाणी झाकण ठेवलंय आणि झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. जवळपास 15 ते 20 मिनटं झालेत आणि आपण चेक करूया आपल्या भाज्या छान शिजलेत का. मस्त प्रकारे बटाट्याचा गाळ होतोय. आता पातीला उतरून आपण कढई ठेवून घेऊया पावभाजी बनवण्यासाठी. या ठिकाणी मी चुलीवरती कढई ठेवली भाजी बनवण्यासाठी. तर कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचंय. एक पळी तेल घेतलंय मी आणि एक चमचा बटर. तर तेल आणि बटर मिक्स करायचं आहे आपल्याला पावभाजी बनवताना. तर या ठिकाणी तेल गरम झालंय, तर एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा चांगला आपल्याला लालसर रंगापर्यंत परतायचा आहे. तीन ते चार मिनटं कांदा छान परतलाय. तर आता आपल्याला आले लसूण पेस्ट घालून घ्यायची. आले लसूण पेस्ट कांद्यामध्ये एकजीव करून घेतली की लगेच आपल्याला शिमला मिरची घालून घ्यायची. तर शिमला मिरची पण या ठिकाणी मी एकदम बारीक कट करून घेतलेली आहे कांद्यासारखीच. त्याचबरोबर बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण घाला, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. 2 मिनिटं आपण शिमला मिरची आणि हिरवी मिरची परतून घेऊया छान. एक 2 मिनिटं आलं लसूण पेस्ट आणि शिमला मिरची छान परतली. तर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो छान या ठिकाणी 2 ते 3 मिनिटं मऊ झालेला आहे, तर मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये 1 चमचा धना पावडर, 1.5 चमचा पावभाजी मसाला, या ठिकाणी मी लसूण आणि लाल तिखट घालून पेस्ट, त्याचबरोबर लाल काश्मीरी मिर्च पावडर, आणि या ठिकाणी मी थोडासा कलरचा वापर केलेला आहे. तर तुम्ही हवा असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. तर मसाले घातल्यानंतर ना छान एक जीव करून घेऊया मसाले. तुम्ही बघू शकता आत्ताच किती अप्रतिम दिसतंय छान. तर या ठिकाणी आता आपल्याला परतताना कस्तुरी मेथी घालायची, आणि कस्तुरी मेथी हातावर चोळून छान बारीक करून घालायची. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर ताजी ताजी, तर थोडासा अजून आपण या ठिकाणी बटरचा वापर करणार आहे. जेवढं बटर जास्त असेल पावभाजीला तेवढी खूप छान लागते टेस्टी. ही पावभाजी खाल्ल्यानंतर ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही तुम्ही बाहेर खाल्ली की घरामध्ये बनवली. तर या ठिकाणी आता आपल्याला शिजवलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी डायरेक्ट शिजवून घेतलेल्या भाज्या घालते. आपण आता कढईमध्ये त्या मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही ह्याच भाज्या मिक्सरमधून सुद्धा बारीक काढू शकता. 1-2 मिनटं ह्या मसाल्यांमध्ये शिजल्यानंतर ना आपण भाज्या बारीक करणार आहेत. तर भाज्या मॅश करायच्या आधी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून भाज्या आपण बारीक करताना मस्त एक जीव होतं मीठ पण. तर मीठ घातल्यानंतर ना आपण थोडंसं हलवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतरून आपण मॅशरच्या साह्याने भाज्या गाळ करून घेणार आहेत. तर भाज्या पटकन गाळ व्हाव्यात म्हणून शिजवताना थोड्याशा जास्त गाळ शिजवायच्या, जेणेकरून आपल्याला 2 ते 3 मिनिटात मॅशरने अशा बारीक झाल्या पाहिजेत. आणि जर तुमच्याकडं मॅशर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यातून पण चालू बंद करून बारीक करू शकता. जास्त पण गाळ नाही करायचा, थोडंसं नॉर्मल आबडधोबड पाहिजे. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माझे पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेल्या गावरान रेसिपीज पाहायला भेटतील. तीन ते चार मिनिटांमध्ये छान बारीक झाले, तुम्ही बघू शकता या ठिकाणी अजिबात सुद्धा कुठं बटाटा गाजर मोठं राहिलं नाही, सगळा गाळ झालेला आहे. आता आपण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया छान. मसाले मुरतेत मग अजून छान प्रकारे. तीन ते चार मिनिटं मॅशर केल्यानंतर ना मस्त शिजलेली आहे, आणि वास तर एवढा अप्रतिम सुटलाय ना जस काय आपण पावभाजीचा स्टॉल फुडून चाललेलो आहे. तर शेवटी आपल्याला थोडासा 1 चमचा अमूलचं बटर घालून घ्यायचं आहे, आणि त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. या ठिकाणी अप्रतिम अशी भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर आता भाजीभर खाण्यासाठी झटपट पाव भाजून घेऊया. चुलीवरून भाजी खाली उतरूया आणि पाव भाजून घेऊया. तर पाव भाजण्यासाठी तव्यावर बटर घालून घ्यायचं आहे. बटर थोडंसं गरम झालं की बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडीशी पावभाजी. पावभाजी बटरमध्ये छान प्रकारे अशी मिक्स झाली की पाव ठेवून घ्यायचे आहेत बटरवर, आणि दोन्ही साईडनी छान पाव भाजायचे आहेत.
दोन्ही साईडने पाव कडक होईपर्यंत भाजायचे आहेत आपल्याला. तर हे पाव भाजून झालेले आहेत आणि याच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले पाव पण भाजून घेणार आहे. तर तुम्हाला चुलीवरती बनवलेली अगदी शॉर्टकटमध्ये कमी साहित्यात जे पण आपल्याकडे आहे घरात त्या साहित्यामध्ये बनवलेली एकदम परफेक्ट हॉटेलसारखी पावभाजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रानातलं किचन या आपल्या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.